कफनाशक श्री हनुमंत स्तवन. फणीवर उठविला वेग अद्भुत केला, त्रिभुवन जनलोकी कीर्तीचा घोष केला. रघुपती उपकारे दाटले थोर भारे, परमधीर उदारे रक्षिले सौख्यकारे. सबळदळ मिळाले युद्ध उदंड झाले, कपिकटक निमाले पाहता येश गेले. परदळ शरधाते कोटीच्या कोटी प्रेते, अभिनव रणपाते दुःख बिभीषणाते. कपिरिस घन दाटी जाहली थोर दाटी, म्हणून जगजेठी धावणे 4 कोटी. मृतवीर उठविले मोकळे सिद्ध झाले, सकळ जन निवाले धन्य सामर्थ्य चाले. बहुप्रिय रघुनाथा मुख्य तू प्राणदाता, उठवी मज अनाथा दूर सारुनी व्यथा. झड करी भीमराया तू करी दृढ काया, रघुवीर भजनाया लागवे गेसी जाया. तुझ विण मज लागी पाहता कोण आहे, म्हणून मन माझे तुझी रे वाट पाहे. मज तू निरविले पाहिजे आठविले, सकळीक निज दासा लागी सांभाळविले. उचित हित करावे उद्धरावे धरावे, अनुचित न करावे त्वाजनी येश घ्यावे. अघटित घडवावे सेवका सोडवावे, हरिभजन घडावे दुःख ते बिघडावे. प्रभुवर वीरराया जाहली वज्रकाया, परदळ निवटाया दैत्य कुळे कुटाया. गिरीवर तुडवाया रम्य वेशान ठाया, तुझसी अलगडाया ठेविले मुख्य ठाया. बहुत सबळ साठा मागतो अल्प वाटा, न करीत हित काटा थोर होईल ताठा. कृपणपण नसावे भव्य लोकी दिसावे, अनुदिन करुणेचे चिन्ह पोटी वसावे. जलधर करुणेचा अंतरा माझी राहो, तरी तुझ करुणा हे कानये सांग पाहो. कठीण हृदय झाले काय कारुण्य केले, न पवसी मजकारे म्या तुझे काय नेले. वडीलपण करावे सेवका सावरावे, अनहित न करावे तूर्त हाती धरावे. निपटची हटवावे प्रार्थिला शब्द भेदे, कपिघन करुणेचा ओळला राम तेथे. बहुतची करुणाही लोटली देवराया, सहजची कफ गेले जाहली दृढ काया. परमसुख विलासे सर्वदासानुदासे, पवनज अनुतोषे वंदिला सावकाशे. वंदिला सावकाशे वंदिला सावकाशे. इति श्री समर्थ रामदास कृत कफनाशक श्री हनुमंत स्तवन संपूर्णम.